शालेय परिपाठासाठी उपयुक्त बोधकथा क्रमांक 51. आजच्या बोधकथेचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो, शेठजी आणि त्याचा मित्र. एका शेठजवळ अपार संपत्ती होती. एके दिवशी त्याच्या मनात विचार आला की एक भव्य शिव मंदिर बनवावे. 6 महिन्यात मंदिर बनवून पूर्ण तयार झाले. मंदिर बनवून जे धन शिल्लक राहिले ते धन त्याने मंदिराच्या घुमटात गुप्त रीतीने ठेवले. या गोष्टीचा उल्लेख त्याने आपल्या डायरीमध्ये करून ठेवला. त्यानंतर तो तीर्थयात्रेला निघून गेला. परंतु तो रस्त्यातच मरण पावला. शेठजीला 4 मुले होती. शेठजीच्या मृत्यूनंतर काही दिवसातच त्यांना पैशाची चणचण भासू लागली. तेव्हा त्यांनी आपल्या वडिलांची डायरी तपासायला सुरुवात केली. त्या डायरीत त्यांना घुमटातल्या धनाचा उल्लेख असलेली नोंद पाहावयास मिळाली. त्यात असेही लिहिले होते की चैत्र शुद्ध नवमीला धन घुमटात ठेवण्यात आले आहे. त्या मुलांनी घुमट तोडला, मात्र त्यात धन निघाले नाही. तेव्हा ते आपल्या वडिलांच्या बुजुर्ग मित्राकडे आले आणि त्यांनी ती आपली समस्या त्या बुजुर्गांना सांगितली. वडिलाच्या त्या बुजुर्ग मित्राने त्या 4ही मुलांना चैत्र शुद्ध नवमीला रात्री 12 वाजता त्या ठिकाणी खोदायचे आहे जिथे तुमच्या वडिलांनी धन ठेवले आहे असे सांगितले. चंद्राच्या प्रकाशात घुमटाची सावली जेथे पडली होती तेथे रात्री या म्हाताऱ्या व्यक्तीने खोदायला स्वतः आधी सुरुवात केली आणि मग मुलांना खोदायला सांगितले. जेथे सावली पडली होती तेथेच बरोबर धन सापडले. मुलांना आनंद वाटला. मुलांनी बुजुर्ग व्यक्तीला धन्यवाद दिले. त्या धनाच्या मदतीने मुले व्यापारात पुन्हा उभे राहिले. तसेच आपल्या पित्याच्या बुद्धीलाही दाद दिली. या गोष्टीचं विद्यार्थी मित्रांनो तात्पर्य एकच निघतं. वृद्धांचा अनुभव हा संपन्न असतो आणि तो नव्या पिढीसाठी मार्गदर्शक असतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही बोधकथा आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.